ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण घावणं बनवतोय आणि तीही मस्त हेल्दी अशी पालक घालून. खूप साधी आणि झटपट रेसिपी आहे. तर काय करायचं, सगळ्यात आधी पाणी गरम करायचं. अर्धा कप, 1 कप. यामध्ये गरम पाण्यामध्ये आपण पालकाची पानं घालतो. एक साधारण कपभर पालक आहे, इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा पालक फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला ब्लँच करून घ्यायचा. खूप वेळ नाही करायचा, पालक पटकन शिजतो. 2 ते 3 मिनिट खूप होतात याला ब्लँच होण्यासाठी. आता हा पालक व्यवस्थित 2 ते 3 मिनिट ब्लँच झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि हलकासा थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. तर इथे ब्लँच केलेला पालक मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये 3 ते 4 लसूण पाकळ्या घालायच्या, हिरवी मिरची 2 ते 3, आल्याचे तुकडे थोडेसे, आणि याची व्यवस्थित अशी प्युरी करून घ्यायची. आता इथे बाउलमध्ये 1 कप इथे तांदळाचं पीठ आहे. यामध्ये आपण ही पालकाची जी प्युरी बनवून घेतली ही घालूयात. मीठ घालायचं चवीपुरतं आणि लिंबाचा रस. पालक लोहयुक्त असतो. कुठलाही पदार्थ लोहयुक्त, मग ते बीट असो पालक असो, त्यामध्ये थोडंसं काहीतरी आंबटपणा घालायचा, दही किंवा लिंबू. त्यामुळे ते बीट शरीरामध्ये, लोह शरीरामध्ये छान ॲब्झॉर्ब होतं. नाहीतर मग ते युरिन थ्रू बाहेर टाकलं जातं. तर आयर्न छान ॲब्झॉर्ब होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं आंबटपणा घालणं गरजेचं आहे. थोडं आणखी पाणी मिक्स करून घेऊयात. गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे तांदळाच्या. चला तर मग इथे हे बॅटर बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकाल व्यवस्थित असं सरसरीत बॅटर झालेलं आहे. आता आपण घावणं बनवायला घेऊयात. चला तर मग घावणं बनवण्यासाठी इथे तवा मी मीडियम हीटवर व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे. यामध्ये तेल घालूयात आणि हे तेल व्यवस्थित असं ब्रश करून घ्यायचं. आता घावणं सोडायची. तर घावणं सोडताना कायम तव्याच्या बाजूने सुरुवात करायची, कारण तव्याची मध्यभाग खूप गरम असतो. झाकण ठेवूयात. झाकण काढायचं आणि हे असंच आता शिजवून घ्यायचं. खालची बाजूला छान सोनेरी रंग येईपर्यंत. हवं तर थोडंसं तेल सोडूयात बाजूने, कडेने. आता घावण पलटी करूयात. मस्त, खूपच सुंदर. आणि दुसऱ्या बाजूने पण भाजून घेऊयात. आणि घावण बनवून तयार आहे. आणि इथे आपले पौष्टिक असे पालकाची घावणं बनवून तयार आहेत. खूप सुंदर दिसत आहेत, झटपट होतात. खाऊन बघितलंच पाहिजे. इथे माझ्याकडे ठेचा आहे लाल मिरचीचा. तसंच खाऊ शकता, चटणी वगैरे अजिबात गरज नाही आहे. परफेक्ट असा क्रिस्प येतो. पालक त्याचबरोबर आपण जे
मिरची आलं त्याची चव खूप छान उतरते. आहा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉनवरही क्लिक करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.